तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जबरदस्त असा हॉटेल सारखा ग्रीन पीस मसाला तयार झालेला आहे। तर वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया। नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी रानातल्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आजची आपली रेसिपी आहे एकदम हॉटेल स्टाईल ग्रीन पीस मसाला। तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा आणि साध्या सोप्या पद्धतीने चुलीवर बनवलेला ग्रीन पीस मसाला कसा झालाय हे कमेंट करून नक्की सांगा। ग्रीन पीस मसाला बनवण्यासाठी या ठिकाणी मी ताज्या वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलेत। त्यासोबत आपल्याला मसाला बनवण्यासाठी कच्चं वाटण काढायचंय। तर 2 कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, खोबऱ्याचा तुकडा, आल्याचा तुकडा आणि लसणाचे 2 कांदे। या सगळ्याचं आपल्याला कच्चं वाटण काढून घ्यायचंय। खोबरं बऱ्यापैकी ठेसून झालंय। तर टोमॅटो आणि कांदा एकत्र घ्यायचा आणि मस्त मिक्सर सारखं छान बारीक करायचंय। अगदी झटकीपट 3 ते 4 मिनिटांमध्ये मस्त मिक्सर सारखं बारीक झालंय। आता प्लेट मध्ये काढून घेऊया आपण। चूल छान पेटली तर पातेल्यामध्ये तेल घालून घेऊया। तेल गरम होतंय, थोडासा मी जाळ वाढवते। तुम्ही गॅसवर बनवत असाल तर फुल गॅस करा। तेल छान गरम झालंय तर थोडेसे जिरे मोहरी छान तडतडली की पाट्यावर वाटून घेतलेलं वाटण, एकदम हॉटेल स्टाईल आपण ग्रीन पीस मसाला बनवणार आहे। त्याच्यामुळे तडका पण हॉटेल सारखाच बसलेला आहे भाजीला। आणि तेलाचा वापर पण आपल्याला थोडासा जास्तच करायचा आहे आज, सेम हॉटेल स्टाईल भाजी बनवायची। त्याच्यामुळं नेहमी तर रेग्युलर मध्ये आपण बनवूनच खातो वल्ल्या वाटाण्याची भाजी, पण आज आपण ग्रीन पीस मसाला बनवणार आहे। त्याच्यामुळे जरा हटके स्टाईल कच्च्या वाटणातला। आता हे कच्चं वाटण असल्यामुळं आपल्याला चांगलं 4 ते 5 मिनिटं परतायचंय आणि सेम आपण हॉटेलवर खातो तशी एकदम लाजवाब भाजी आज आपली होणार आहे। त्याच्या 4 ते 5 मिनिटं कच्चं वाटण छान परतलंय। आता मसाले घालून घ्यायचे आहेत। हळद, किचन किंग मसाला, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, लाल काश्मीरी मिर्च पावडर,
तर मिर्च पावडर ही तुम्ही कितपत तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही टाकू शकता। मसाले छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचे। या पद्धतीने खूप छान लागते ग्रीन पीस मसाला। तुम्ही कधी बनवला नसेल तर नक्की माझ्या पद्धतीने एकदा ट्राय करा, तुम्हाला कळणार सुद्धा नाही आपण घरी बनवलाय की हॉटेलमधनं भाजी आणली। मसाले घातल्यानंतर 3 ते 4 मिनिटं मस्त मसाले परतलेत, तर थोडंसं आपल्याला अर्धा कप पाणी घालायचंय। तर मी वाटणाचंच पाणी घालते, पाटा धुवून घेतलेलं। तुम्ही जर मिक्सरवर बनवणार असाल तर मिक्सरच्या भांडे धुवूनच पाणी घाला आणि ते पाणी आटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचंय। मस्त प्रकारे तेल पण सुटतं आणि जे आपण कच्चं वाटण घातलंय ते मस्त शिजून अप्रतिम अशी चव येते। तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल आणि व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर रानातलं किचन या आपल्या चॅनेलला फॉलो आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे असेच पाट्यावर वाटून चुलीवर बनवलेल्या नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील। आणि तुम्हाला पुढची रेसिपी काय पाहायची ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला काय पाहायला आवडेल चुलीवर बनवलेलं। तर पाणी आटतंय तोपर्यंत आपण परतूया मसाले। आणि मसाले परतताना मंद आचेवरच परतायचे। फुल गॅस ठेवला तर तेल सगळं निघून जातं। चुलीचा जाळ पण या ठिकाणी मी कमी केलाय। मस्त 5 ते 6 मिनिटं पाणी घालून परतल्यानंतर पाणी बऱ्यापैकी आटत आलंय आणि तेल पण एकदम अप्रतिम सुटलंय, तुम्ही बघू शकता या ठिकाणी। मस्त अप्रतिम तेल सुटलेलं आहे। कमी तेलात पण छान तरी येते पाणी घालून परतल्यानंतर। तरी येण्यासाठी तेलाचा वापर जास्त करण्याची काहीच गरज नाही आणि ग्रेव्ही पण किती छान प्रकारे तयार झाली तुम्ही बघू शकताय। तर ग्रीन पीस घालून घेऊया। ग्रीन पीस मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। तर आता ग्रीन पीस मसाला खाण्यासाठी हॉटेलवर जाण्याची तुम्हाला गरज नाहीये, सेम माझ्या पद्धतीने बनवल्यावर। मस्त आपण हलवून घेऊया ग्रीन पीस, मस्त ग्रेव्ही मध्ये मिक्स करायच्या सगळ्या। आता वाटाणा शिजण्यासाठी आपल्याला 1 कप पाणी घालून घ्यायचंय। पाणी आटेपर्यंत मस्त मऊ वाटाणा शिजतो आणि मसाले पण शिजून निघतात। चवीनुसार मीठ आणि आपल्याला 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे। मस्त आपण मीठ आणि शेंगदाण्याचं कूट हलवून घेऊया आणि मंद गॅसवर, मी इथं चुलीचा जाळ कमी केलाय, तर मंद आचेवर आपल्याला 10 मिनिटं वाटाणे शिजवून घ्यायचे। तर मी झाकण ठेवते। झाकण ठेवल्याने काय होतं, मंद आच असेल तर तेल पण जात नाही आणि जे पण आपण मसाले टाकलेत त्याचा वास आतमध्येच राहतो आणि एकदम छान भाजीला चव उतरते मसाल्यांची। मी थोडासा जाळ अजून कमी करते, जेणेकरून आपलं झाकण ठेवल्यावर तेल जाणार नाही। तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक आणि कमेंट करत जा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। 5 ते 6 मिनिटानंतर झाकण उघडूया आपण आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपलं तेल अजिबात गेलं नाही, छान प्रकारे तेल सुटलंय। वाटाणा शिजलाय का बघूया। तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जबरदस्त असा हॉटेल सारखा ग्रीन पीस मसाला तयार झालेला आहे। आपण झाकण ठेवलं होतं तरीही सुद्धा तेल किती छान प्रकारे सुटलंय। तर वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि खाण्यासाठी प्लेटमध्ये काढायचा आहे। तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय ग्रेव्ही पण किती मस्त घट्ट झालेली आहे। तर हा ग्रीन पीस मसाला तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकता। अगदी हॉटेल स्टाईल पाट्यावर वाटून चुलीवर बनवलेला ग्रीन पीस मसाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा।
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि रानातलं किचन या आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.